दररोज दररोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो आणि आता तर सध्या उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्याच्या दिवसात काहीतरी हलका असा नाश्ता असावा अशी सगळ्यांचीच इच्छा असते. तर आज मी इथे बनवतीये काकडी पोहे. एकदम पारंपरिक असा पदार्थ आहे. करायला एकदम सोप्पा आहे, पचायला एकदम हलका आहे आणि खूप चविष्ट असा हा पदार्थ बनवून तयार होतो. आणि मुख्य म्हणजे नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा इथे मी पोहे घेतलेले आहेत. इथे 2 माणसांसाठीच हे पोहे बनवतीये मी. तर असे 2 बचके भरून पोहे घेतलेले आहेत. इथे मी पोह्यातलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे आणि असेच हे पोहे 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, आपले पोहे जे आहेत ते एकदम सळसळीत होणार आहेत आणि मेन म्हणजे चिकट होत नाहीत. त्याच्यानंतर आता इथे एक मी काकडी घेतलेली आहे. दोन्ही बाजूचा भाग काढून टाकणार आहे. ही स्वच्छ धुवून घेतलेली काकडी आहे. तर इथे मी दोन्ही बाजूचा भाग काढून टाकते आणि ही काकडी जी असते ना, थोडीशी टेस्ट करून बघायची. कडू वगैरे काकडी असण्याचे चान्सेस असतात. तर ही काकडी छान आहे. ही आता मी किसून घेते आहे. तर इथे मी सगळी काकडी किसून घेतलेली आहे छानपैकी. 2 माणसांसाठी पोहे बनवते. त्याच्यासाठी मी 1 काकडी वापरलेली आहे आणि 2 बचके भरून असे पोहे घेतलेले आहेत. तर इथे माझी सगळी काकडी किसून झालेली आहे आणि इथे पोहे पण छान असे फुललेले आहेत. 15 मिनिटं झालेली आहे इथे. पोहे भिजत घालून. छान असे फुललेले आहेत, मस्त असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय. आता काय करते मी इथे हलक्या हाताने असे पोहे नाही, असे व्यवस्थित असे बाजूला करून घेते. म्हणजे कसे असे सुट्टे पोहे होतात आणि छान असे भिजलेले आहेत हे पोहे. असं केल्यामुळे काय झालेलं आहे, पोहे आपले अजिबात चिकट झालेले नाही आहे. छान असे सुट्टे-सुट्टे झालेले आहेत. आता इथे मी काकडीचा जो किस आपण किसून घेतलाय हा मी आतमध्ये पोह्यात घालून घेणार आहे. आपण हा काकडीचा किस आतमध्ये घातला तरीसुद्धा आपले पोहे असेच राहणार आहेत, अशा पद्धतीने पोहे भिजवल्यामुळे. आणि आपला काकडीचा किस जो आहे ना, तो पण व्यवस्थित अशा पोह्यांमध्ये मिक्स व्हायला मदत होते. त्याच्यानंतर इथे खोबरं घेतलेलं आहे. ते पण आतमध्ये घालून घेते त्याच्यानंतर इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते हे सगळे जिन्नस घालायचे आणि पोहे हलक्या हाताने पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे मी व्यवस्थित असे मिक्स करून घेते छानपैकी पोहे सगळे एकजीव झालेले आहेत, व्यवस्थित असे मिक्स झालेले आहेत. आता काय करायचं ह्याच्यावर मी इथे एक झाकण ठेवते आणि हे पोहे आता बाजूला ठेवून देते. आता फोडणीची तयारी करूया. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेलावर पहिल्यांदा इथे मी शेंगदाणे घालून घेते शेंगदाणे आपल्याला छान असे परतून भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घातल्यामुळे काय होतं, ह्या पोह्यांची जी चव आहे ना, ती छान अशी होते. मस्त लागतात शेंगदाणे घातल्यामुळे. आणि इथे आपण तेलावर एकदम थोडे शेंगदाणे घातलेले आहेत, त्यामुळे हे पटकन असे भाजले पण जातात. जास्त वेळ लागत नाही शेंगदाणे भाजायला. तर इथे माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. वर इथे मी मोहरी घातलेली आहे. तेल गरम आहे, त्यामुळे मोहरी लगेच फुटली जाते. त्याच्यानंतर वर मी कढीपत्ता घातलेला आहे आणि त्याच्यावर मी इथे मिरच्या घालून घेते तर इथे मी हिरव्या मिरच्या आणि थोड्या पिकलेल्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्याच मिरच्या होत्या त्या पिकल्यात आता. दिसायला थोडे छान दिसतात म्हणून मी ह्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला हव्या असेल तर नुसते हिरव्या मिरच्या आतमध्ये घातल्या ना तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर इथे मी हिंग घातलेला आहे. ते पण सगळं परतून घेते आणि हिंग घालून झाल्यानंतर लगेच इथे पोहे घालून घेतलेले आहेत. आपण जे मिश्रण एकजीव करून ठेवलेलं पोह्याचं हे इथे सगळं घालून घेतलं आहे. त्याच्यावर इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि अर्ध लिंबू पिळून घेतलं आहे. लिंबामुळे चव छान येते पोह्यांना. आणि सगळं व्यवस्थित असे मिक्स करून घेते हे जे पोहे आहेत ना, करायला एकदम सोपे आहेत. पटकन बनवून तयार होतात. जास्त वेळ अजिबात लागत नाही आणि खायला पण तेवढेच सुंदर लागतात. इथे पोह्यांना एक वाफ काढून घेते म्हणजे छान असे गरमागरम पोहे आपल्याला खायला मिळतील. तिथे मस्तपैकी वाफ आलेली आहे आणि आपले पोहे बनवून तयार झालेले आहेत. गरमागरम असे काकडीचे पोहे. ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा हे काकडीचे पोहे. तुम्हाला सुद्धा नक्की आवडतील हे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना शरीराला थंडावा देण्याचं काम करतात हे काकडी पोहे. त्याचप्रमाणे पचायला सुद्धा एकदम हलके आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.